रात्रीच्या प्रवासामध्ये सगळ्यात भयभीत कोणती घटना घडत असेल तर ती म्हणजे सफेद साडीवर दिसणारी ती बाई. तुम्हाला असले अनुभव कधी आलेत का? यावरच आपली एक कथा ऐकणार आहोत. सोलापूर हायवे, एक भयकथा. तुमचे काही कथा अनुभव असतील तर मला इंस्टाग्रामवर सेंड करू शकतात. आयडी आहे tejas.story किंवा मला मेलही करू शकतात. सोहम आणि दीप्ती नवीन जोडपे. 2 महिने झाले असतील यांच्या लग्नाला आणि गावावरनं येत होते, सोलापूरवरनं मुंबईला. घरच्यांनी विनंती केली पण सोहमला दुसऱ्या दिवशी ऑफिसला जायचे होते. रात्री 10च्या दरम्यान ते निघाले आणि साधारण 11:30 ते 12 वाजले असतील. दोघांचे बोलणे चालू होते. दीप्ती बोलली, मी तुला बोलली होते ना एवढ्या रात्रीचं नको निघायला, तरी का निघालास? पण सोहमने कारणे सांगितले आणि त्यांच्यात मस्ती चालू झाली. रेडिओ लावला आणि जोरजोराने गाणे वाजणे चालू झाले. गाड्यांची जणू वेग आणि स्पर्धा चालू होती की पहिले कोण जाणार. 120, 130 अशा गतीने गाड्या जात होत्या. त्यात तो सोलापूर हायवे. आणि दीप्ती सोहमला बोलली, माहिती ना आईने काय सांगितले की मध्ये आधी गाडी थांबवू नका, शक्यता डायरेक्ट घरीच जा. आणि सोहम बोला, अरे चिल, त्यात काय एवढं, आणि तसंही आपण कुठे गाडी थांबवणार आहे. अक्षरशः निर्मनुष्य तो रस्ता. जेमतेम आता गाड्या दिसत होत्या आणि कडाक्याची थंडी. आणि या अशा रस्त्यावर काहीतरी लांबून चमकताना दिसले. दोघांच्या मनात एक धडकी भरली. ती काय असेल सोहम? दीप्तीने प्रश्न केला. थांब, आता जवळ आल्यावरच आपल्याला समजेल. हळूहळू ती वस्तू जवळ येत गेली आणि नंतर यांना समजले की एका लाल ड्रेसमध्ये एक मुलगी उभी होती. साधारण 28 ते 29 वर्षाची असेल. ती यांच्याकडे बघून हात दाखवत होती आणि लांबूनच तिची गाडी ही बंद पडलेली होती. अरे ते बघ कोण आहे, दीप्ती बोलली. आणि सोहम बोलला, हो पण चोर वगैरे तर नसेल ना? आणि दीप्तीने बोलली, अरे असं कसं, एवढ्या रात्रीचं कोण असं करणार आहे? सोहमच्या मनात नसून देखील दीप्तीमुळे त्याला गाडी थांबवायला लागली होती. आणि ती मुलगी जवळ आली. हाय, थँक्स फॉर तुम्ही थांबवली गाडी, पण माझी गाडी बिघडली आहे, तुम्ही मला प्लीज लिफ्ट द्याल का मुंबईपर्यंत? आणि सोहम बोलला, हो हो, का नाही, या ना, बसा. दीप्तीने त्याच्याकडे रागात बघितली पण ती मुलगी आत येऊन बसली. आणि बसताच ती बोलली, थँक्यू हां, माझं नाव सोनाली. आणि प्रवास सुरू झाला. आणि सोनालीने मागून पुन्हा एकदा प्रश्न केला, बाय द वे एक प्रश्न विचारू का? आणि सोहम बोलला, हो हो विचारा ना, काय झालं? आणि सोनाली बोलली, असं ऐकून आहे की इकडे भूतात कीड फार असते, सहजा कोणी गाडी थांबवत नाही, तर तुम्ही का गाडी थांबवली? आणि त्यात दीप्ती बोलली, काही नाही, तू एकटीच होतीस आणि गाडी बिघडलेली होती, म्हणून आम्ही गाडी थांबवली. दीप्ती कुठेतरी रागात बोलत होती आणि सोहमकडेही रागात बघत होती. कदाचित तिला आवडले नव्हते आणि सोहम मात्र इथे खुश होता. आणि दुसरा प्रश्न तिने विचारला, तू इथे काय करतेस? दीप्ती बोलली. आणि सोनाली बोलली, काही नाही, मी माझ्या मैत्रिणीच्या बड्डेला गेली होती आणि तसंही आम्ही महिन्यातून एकदा भेटतोच. मी इथेच शिकायला होती, आता राहते मुंबईला आणि महिन्यातून एकदा भेटून आम्ही मोठी पार्टी करतो. त्यातच सोहम बोला, पार्टी, वो किती छान ना? आणि सोनाली बोलली, बाय द वे थँक्स हां, मुंबईला गेल्यावर आपण सगळे मिळून नक्की एकदा पार्टी करू. आणि इकडे रेडिओ चालू होता, कुठे तरी भुताटकीचा विषय. आणि सोहमने लगेच चॅनल बदलला. मागून सोनाली बोलली, का तुम्हाला भीती वाटते का? आणि सोहम बोलला, नाही नाही, मला भीती नाही वाटत, पण कसं आहे, दीप्तीला भीती वाटते. आणि मागून सोनाली हसू लागली, काय हो दीप्ती, तुम्हाला कशी काय भीती वाटते? आणि मागून दीप्ती बोलली, मला भीती नाही वाटत. आणि सोनाली बोलली, ठीक आहे, तसे प्रवास लांबचाच आहे तर
एका भूतात्केची कथा सांगून टाका ना. आणि दीप्ती बोलली, ठीक आहे, ऐक मग. ही कथा आहे एका जोडप्याची. हे एकमेकांवर खूप प्रेम करत होते, अगदी आमच्यासारखेच. एके रात्री तेही प्रवास करत होते. त्या मुलाने साधारण 100-120 एवढी गती घेतली होती गाडीची. त्याची त्या बायकोने प्रश्न केला, अहो एवढी गती का घेतली? पण तो नवरा बोलला, काही नाही, सहज, आपण लवकर घरी पोहोचू ना. नवीनच जोडपती. कळत न कळत काही प्रेमाची गोष्टी होऊ लागल्या. हातात हात दिला दोघांनी. त्या मुलाची नजर तिच्या बायकोकडे होती. तो काही क्षण तिलाच टिपत बसला होता. पण अचानक त्याची बायको बोलली, अहो समोर बघा. यांना एका ट्रकाने उडवले आणि यांची गाडी एका झाडाला जाऊन आढळली. उठ उठ. तो नवरा त्याच्या बायकोला जागा करत होता, पण ती बायको बेशुद्धीच्या अवस्थेत आली होती. ती वाचणार होती हे निश्चित होते. पण तो नवरा उठला आणि पुन्हा हायवेवर जाऊन मदत मागू लागला. एकही गाडी थांबण्यास तयार नव्हती. पाणी शोधू लागला, पण पाणी तिथे नव्हते. त्याने पुन्हा आपल्या बायकोला जाऊन बोलले, तू काही काळजी करू नको, हे बघ काही होणार नाही. पण त्याची बायको आता हळूहळू रक्तप्रवाह वाढत चालला होता. पुन्हा एकदा तो हायवेवर गेला आणि लिफ्ट मागू लागला. आणि त्याच्या पुढूनच एक गाडी येत होती. त्याने मागचा पुढचा कसलाच विचार नाही केला आणि तो त्या गाडीच्या समोर येऊन थांबला. ती गाडी वेगाने येत होती आणि त्या गाडीने त्या मुलाला उडवून टाकले. तो तिकडे जागीच पडला. कसा बसा तो तिकडे त्याच्या बायकोजवळ गेला, तिच्या हातात हात दिला आणि त्या क्षणी तिकडे मरण पावला. पूर्णपणे इकडे शांतता पसरली होती. दीप्तीची नजर सहज मागे गेली आणि तिने पाहिले की सोनाली ही शांतपणे ऐकत होती. आणि दीप्ती बोलली, हे तर काही नाही, पण अगदी काही दिवसानंतर त्यांची आत्मा तिथेच फिरू लागली. एके दिवशी अशीच एक गाडी जात होती. एका मुलीने ती गाडी थांबवली आणि ती त्या गाडीच्या आत बघताच किंचाळली. त्या गाडीमध्ये कोणी नव्हते, पण त्या मुलीने काही असे कपडे तेव्हा घातले होते. पूर्ण एक लाल कलरचा ड्रेस होता, तुमच्यासारखीच टोपी. आणि हो, त्या मुलीचे नाव होते सोनाली. हे नाव ऐकताच सोनाली विनवण्या करू लागली, जाऊ द्या, मला जाऊ द्या, दरवाजा खोला. पण दीप्ती यावेळेला क्रूर आवाजात बोलली, का जाऊ देऊ तुला? त्या दिवशी माझा नवरा वाचला असता, पण केवळ तुझ्यामुळेच माझा नवरा मेला आणि नंतर मीही. तू गाडी त्या दिवशी थांबवली असतेस तर आज आम्ही वाचलो असतो. आजही आम्ही तुझ्यासारखेच असतो. त्या दिवशी पार्टी करून तूच दारूच्या नशेत येत होतीस. आम्ही तुझीच वाट पाहत होतो. आणि सोनाली इकडे मागे जोर जोरात रडत होती. आता तिने दरवाजा खोलण्याचा प्रयत्न केला, पण दरवाजा आता स्वतःहून लॉक झाला होता. जोर जोरात तिने दरवाजा ठोकला, तोडण्याचा प्रयत्न केला, पण आता काहीच उपयोग होत नव्हता. बाजूनी गाड्या जात होत्या, पण त्यांना आतलं काही दिसत नव्हते. कळत न कळत सोनालीला आठवू लागले की तिने काय केले होते. 1 महिन्यापूर्वी तीही अशीच एक गाडी चालवत होती, वेगवान गतीने. दारूच्या नशेत कूर असलेली ती सोनाली, तिच्या समोर एक कोणतरी व्यक्ती आला आणि त्याला उडवून दिले. एवढंच काय, तर अक्षरशः जिथे यांचा ॲक्सिडेंट झाला होता तिथे जाऊन यांना लांब फेकले आणि काही पुरावे देखील मिळवले.
त्यांचा चेहरा तिला यावेळेला दिसला नव्हता, पण आता तिला आठवू लागला. कळत न कळत पुन्हा गाडीमध्ये हसण्याचा आवाज येऊ लागला आणि सोनालीला समजले की आता तिच्यावर काय होणार आहे. पुन्हा आवाज हा गाडीत आता घुमसू लागला. आम्ही तुझ्याकडे मदत मागितली, पण तू नाही वाचवलंस आम्हाला. का नाही वाचवलं? मरणार, तू मरणार. सोनाली आपले तोंड खाली करून सगळं ऐकत होती, डोळे बंद करून. पण सहज तिची नजर पुन्हा एकदा पुढे गेली तर तिने पाहिले सोहम आणि दीप्ती हे पुढे नव्हतेच. ती पुन्हा बोलू लागली, वाचव मला, कोणी ऐकते का? पण क्षणभरातच तिला असे वाटू लागले की तिच्या आजूबाजूला कोणीतरी आहे. तिने आपली नजर ही दोन्हीकडे टाकली आणि तिने बघितले की एका बाजूला दीप्ती आहे आणि दुसऱ्या बाजूला सोहम. तिच्याकडे बघून एक क्रूर हास्य देत होते आणि कळत न कळत आता दीपालीला तिच्या चेहऱ्यावरनं रक्त येऊ लागले होते. हळूहळू ती पूर्ण रक्तप्रवाहाने वाहू लागली होती आणि इकडे सोहम, त्याचे आता डोळे फुटू लागले होते आणि मांस हातात लटकू लागला होता. हे त्याच अवस्थेत होते जसं सोनालीने यांना उडवले होते. सोहमने आपली नजर पुढे टाकली आणि गाडी ही अक्षरशः 160 170 एवढी गती घेऊन चालू लागली. ती आता नियंत्रणाच्या बाहेर येऊ लागली. सोनाली जोरात बोलत होती, वाचवा मला, कोणी आहे का, मला जाऊ द्या. पण यावेळेला गाडीने वेग खूप घेतला होता. कळत न कळत एक पूल आला आणि त्या पुलाला ठोकून गाडी ही खाली एका नदीत पडली. आता ही गाडी पूर्णपणे एका पाण्यामध्ये गेली होती. आता तरी हे दोघं हिचा पाठला सोडतील असे वाटत होते. सोनालीने कसं बस त्याही अवस्थेत त्या गाडी तोडण्याचा प्रयत्न केला, दरवाजा खोलण्याचा प्रयत्न केला, पण अयशस्वीच. आणि शेवटी 2 हात येऊ लागले. ते हात होते सोनाली आणि सोहमचे. आता कळत न कळत ते हिचा गळा दाबू लागले आणि क्षणभरातच सोनालीचाही जीव गेला. त्याच क्षणी सोहम आणि दीप्ती तिथून अदृश्य झाले. कदाचित त्यांच्या आत्म्याला शांती भेटली असेल. दुसऱ्या दिवशी सोनालीचे ते डेड बॉडी ही वरती काढली आणि पोलिसांनी ॲक्सिडेंट समजून ती केस संपवली. पण अगदी काही दिवसानंतर एक मुलगी ही लोकांना दिसते लाल ड्रेसमध्ये. कोणी गाडी थांबवली तर तिला बोलते, माझी गाडी इकडे बिघडली, तुम्ही मला प्लीज सोडाल का? तुमच्यावरही असा प्रसंग आला तर काय कराल? नेमकीच तुम्ही मदत कराल, पण गाडीमध्ये बसल्यानंतर तुम्हाला जर समजलं की ती एक भूत आहे जी तुमचा जीव घेणार आहे, मग काय कराल? कथा कशी वाटली? आवडली असेल तर मला इंस्टाग्रामवर सांगा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. ईमेलवरही तुम्ही तुमची स्टोरीज पाठवू शकता. भेटूया पुढील भागांमध्ये.